मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी कॅबिनेटच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय झालाय. अनेक दिवसांपासून मनोज जरंगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले. या उपोषणानंतर मंत्रिमंडळाने अधिवेशन बोलावत मराठा समाजाला 10% आरक्षणाचा निर्णय दिलाय. मात्र मराठा योद्धा मनोज जरंगे पाटील यांना हे आरक्षण मान्य नसून 50%च्या आतीलच आरक्षण द्या, अन्यथा 21 फेब्रुवारी रोजी आंदोलनाची दिशा ठरवणार असल्याचंही मनोज जरंगे यांनी स्पष्ट केलंय. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र हे आरक्षण मराठा योद्धा मनोज जरंगे पाटील यांना मान्य नाही.